कर्माची फळं कुणाला चुकत नाही, जसे करावे तसे भरावे. याचं एक तुम्हाला उदाहरण एका कीर्तनात ऐकलेलं मी देत आहे. एका कंपनीतला मॅनेजर फार टेन्शन मध्ये असतो. तो टेन्शन मध्ये सिगरेट देत उभा असतो आणि कामगार काहीतरी अडी अडचण त्याला सांगायला येतो. कामगार म्हणतो, साहेब थोडस बोलायचं. तो रागात असतो, सगळं कामगाराच्या कानाखाली ठेवतो. कामगार रडतो, विचार, अरे मी साहेबाला साहेब म्हणून अडचण सांगायला गेलो, साहेबाने कसला विचार केला नाही, माझ्या गरीबाच्या कानाखाली दिली. तो रागाने त्या दिवशी सुट्टी करतो आणि घरी जातो. घरी गेल्यावर बघतो बायको येते. बायको विचारते, का हो तुमचा चेहरा उतरलाय, तुम्हाला चहा देऊ का पाणी देऊ, तुम्ही इतके नाराज कसे दिसता. हा रागात असतो, टेन्शन मध्ये असतो. हा देतो बायकोच्या कानाखाली सनकन ठेवून. बायको पण रडायला लागते, किचन मध्ये जाते, काय करू बाई, माझं काही चुकलं नाही. आता कुठे नवरा असतं का, मी चांगलं सांगायला गेले, चहा पाणी विचारायला गेले, माझ्याच कानाखाली दिली बाई. काय बाई दुनिया अशी. तेवढाच पोरगा येतो, मोठा पोरगा येतो ना, आईचा पदार धरतो. आईला म्हणतो, आई आई मला भूक लागली, मला जेवायला दे ना. ती नवऱ्याचा राग शेवटी पोरावर काढते, सनकट पोराच्या कानाखाली देते. पोरगा रडत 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 बाहेर पळत जातो. अरे माझं काही चुकलं नाही, मी जेवण मागितलं, आईने विनाकारण मला मारलं. अशी आई असते का. तेवढ्यात त्याचा लहान भाऊ बाहेर खेळत असतो. लहान भाऊ म्हणतो, ए दादा काय रडतो रे, काय झालं, काय झालं तू रडतोय. हा रागात असतो. हा देतो लहान भावाच्या कानाखाली ठेवून. लहान भाऊ बिचारा रडतो, अरे मी दादाला चांगलं विचारलं, दादा काय झालं, तू काय रडतोय, काय झालं, आणि त्याने माझ्या कानाखाली दिली. असा त्याचा भाऊ असतो का. तो पण जातो, रडत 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 जातो. रस्त्यात एक कुत्रा झोपलेला असतो. आज शेवटी भावाचा राग त्या कुत्र्यावर काढतो, फनकन लाथ मारतो त्या कुत्र्याला. कुत्रा जोरात ओरडतं, कडत पळत सुटतं आणि एका गाडीजवळ फोर व्हीलर जवळ एक शेट उभा असतो, सिगरेट पीत. कुत्रा जसा जातो त्याच्या पायाला चावतो, असा चावतो तो रडायला लागतो. शेट, तो शेट कोण असतो माहितीये का, तोच मॅनेजर असतो, ज्याने विनाकारण त्या नौकराच्या कानाखाली मारलेले असते. बघा कर्माची फळ कुठून फिरून आली आणि त्या मॅनेजरला शिक्षा मिळाली.